बाबासाहेब अध्यक्ष विनोदने हे आमच्या संस्थेचे अहोभाग्य. श्रीमंत बाबासाहेबांच्या गुणवेशांची थोरवी मी गाणो म्हणजे टिटवीनं समुद्र प्यायला झाल्यासारखं आहे. श्रीमंत बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व एवढं प्रभावी आहे की मी त्यांचं वर्णन करताना मूकम करोति वाचालम तौन लंगळते गिरी या अस्थितचं स्मरण होतं. श्रीमंत बाबासाहेब आपल्या अमूल्य वेळ खर्च करून इथे आल्याबद्दल मी त्यांचे व आपले आभार मानून मी अपील करतो. मध्यरात्रि नभ घुमटा खाली शांति से
आपण या बालकानं तन्मयतेने म्हटलेलं काव्य ऐकलं, आपला सर्वांना देहभान उचलायला लावायचं हृदयानं, अशीच तन्मयता अंगीकृत कार्यात आयुष्यभर असावी आणि या प्रसंगाची आठवण म्हणून या बालकलावंताला मी सोन्याचं पदक देतो. आज फार वर्षांनी मला लहान झाल्यासारखं वाटतं या बालकांच्या मेळात. आजची ही छोटी छोटी बालकं उद्याच्या भारताचे आधारस्तंभ आहेत, म्हणून त्यांचं संगोपन, त्यांच्या अंगी असलेल्या कलेची जोपासना यथायोग्य करणं हे प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे. आजचा हा सुंदर कार्यक्रम बसवल्याबद्दल मुलांबरोबर त्यांच्या गुरुजीचं सुद्धा थोडं कौतुक करायचं मला. आणि या प्रसंगी या शाळेला मुलांकरता एक छोटस रंगमंदिर बांधून देण्याचं आशा. नाही, ते नक्की मेडल घेऊन परत येतील.
उद्या शाळेतल्या मित्रांना मला दाखवायचंय. कुठे गेला आता इतका वेळ? थोडक वाट पाहून पाहून झोपलं. तू तुझं जाऊन झोपता. अभिषेक मेडल कुठे? मेडल कसलं मेडल? हा हा, पितळ ग सोन्याचं होत ते. तू सांगतेस मला? मी अध्यक्षांनी सोन्याचं मेडल बक्षीस दिलंय. मास्तर एक चोर आहे, तो अध्यक्ष सात चोर आहे. फसवतात लेखाचे पोरं. त्यांनी नाही फसवलं, पण तुम्ही फसवत स्वतःच्या पोराला. कुठे आहे ते मेडल? मेडल मेडल काय करतेस? एका पितळेच्या मेडलसाठी प्राण झाले तुझा. उद्या शाळेतल्या मित्रांना दाखवायचं होतं त्याला. नकली मेडल कोणाला कशाला दाखवायला पाहिजे? तुझी खात्री होत नसेल तर सोनार वगैरे खात्री करून देतो. तुम्ही खात्री करून द्यायला सोनार कशाला पाहिजे? तुमच्या तोंडाचा वास सांगतोय की? एक वेळ मला वाटलं होतं तुम्ही सारं काही कराल, पण आपल्या एकुलत्या एक लेकराचं कौतुक असं बाजारात विकायला काढणार नाही. किती अतुरतेने वाट पाहत होता तुमची. अगं माझा सट्ट्याचा आकडा लागले अशी 56 मेडल आणून देईन मी त्याला. आतापर्यंत काय केलं ते पुढे करणार आहात? या सट्टेच्या दारूच्या पाई माझ्या अंगावर फुटका बोली ठेवला नाही. मंगळसूत्रातली सोन्याची वाटी सुद्धा विकली. अगं पण तुला तर नाही ना विकली अजून. तीही विका म्हणजे सुटाल. आजपर्यंत तुमचं सगळं वागणं सहन केलं मी. मनातले कण अशा खोटाबरोबर गेले. तुमच्या साठात दोन वेळा आणलं पडावं म्हणून लोकांची मोल मजुरी केली, भांडे कुंडे घातली. तुमच्या अभिरुची लष्कर लोकांना दिसू नये म्हणून स्वतः लष्कर दिसून भिंतीच्या आत चलून घेतलं. वाटलं होत तुम्ही सुधाराल, तुम्हाला पश्चाताप होईल, पण अशा तुम्ही पळत धुळीला मिळवली. पत्ती म्हणून बाप म्हणून फार काय, पण माणूस म्हणून जगाला तुझा तुम्ही नालायक आहात. माझ्या तोंडावर माझी लायकी काढ दारू डोक्यात लक्ष. मी बायकोला डोक्यावर तोंड देणार नाही. राहायचं असं तर असं राहिलं पाहिजे. या घरात घरासाठी बायको आहे, बायकोसाठी घर नाही. मला असंच वागायचं होतं. कशाला संसाराचं नाटक केलं? का मांडलं संसार बाजाराचा छळ करायला? कुठल्या जगतीचा डावा साधला माझा आणि माझ्या मुलाचा? बोल सैताना बोल. सैतान मला सैतान म्हणतेस? आई
बाबा वारले आई ने तुम्हाला बोलवले मी ताईकडे जाऊन येतो अय्या तू रडतोस आमचे गुरुजी म्हणतात पुरुष कधीच रडत नाही बायका रडतात तू बायको आहेस शकू रडू नको सगळी नाही तर आम्हालाही रडवेल जा चल मी तुला माझ्या नव्या बावल्या दाखवते हे बघ छान आहे नी छान म्हणे छान आहे असं काय करतोस काल आल्यापासून पूर्वी इथे यायचास तिथे हसायचास मला चिडवायचास मस्ती करायचास ही बावली पाहिजे तिचं ना तू शकू ठेवलं होत रडणारी शकू बघा तू असला नाही त्याचं ना आम्ही आवी ठेवू आवी तिचं आपण लग्न करूया तू बनवायला होशील होईल की चप्पल चप्पल आधी सुटली मॅम सुटली शकू मामा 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 आई कशी केव्हा येणार इथे एवढ्यात येणार नाही का बाहेर गावी गेले तिने बोलावीपर्यंत तुला इथेच राहायला सांगितलंय जा तू शकू बरोबर खेळ शकू चल आली काय
नवऱ्याच्या खुनाच्या आरोपावरून पकडून ठेवलेत आईला. बघूया काय होतंय ते. आईची मात्र मला दया येते. आई असून पोरका झालाय तो जपायला हवं. दिसली तरी हाक मारू नकोस. कोणाशी काही बोलू नकोस. मी कोर्टात जाऊन येतो. आईची भिंक आपल्या उरावर. उगीच काहीतरी बरळू नकोस. किती झालं तरी माझ्या बहिणीचा मुलगा आहे.
बहिमणी नवऱ्याचा खून करून तुंगात गेलेली. अहो उद्या ही गोष्ट सगळ्या गावात कळली तर आपल्याला तोंड दाखवायला जागा राहील का? तू जरा गप्प राहशील का? राहते बापडी, सकाळ तुटते म्हणून बोलते मी. मला माझ्या मुलीच्या सुखाकडं संस्काराकडे नको का पाहायला? एका खुनी बाईच्या मुलाबरोबर माझी मुलगी वाटणार? नको का बाई? आई आणि मला कसोरा धीर असेल की नाही? आणि आवीला तू ते मका ठेवणार तेवढा शिलक होता. अवि हा गेला आणि तू माझा केव्हा झाला? जाय बोला. असं काय करतो आम्ही? माझ्या केव्हा झाला? माझी शपथ आधी चुकली. माझी चुकली. आई म्हणाली एवढाच चा होता. आधी अविला नेऊन दे मग तू घे. शकू आपण अर्धा अर्धा घेऊ. चालेल. अभि हे काय करीत बसलात? अभ्यास करतोय आम्ही. तुला नेहमी विचारी. अभि ठेव ते पुस्तक खाली आणि पहिल्यांदा हे दळण घेऊन ये. एवढा धडा पुरा करून आलोच मी. धडानंतर काम आधी. पण मामी माझी परीक्षा जवळ आली आहे. परीक्षा मी कोण देणार? तर तुझी आई पाठवणार आहे मनी ऑर्डर करून जातो. मामी मला वाटेल ते बोल पण माझ्या आईविषयी बोलू नकोस. का? भय आहे तुझ्या वर गेलेल्या बापाचं? स्वतः मेला बायकोला तुरुंगात पाठवली आणि मुलाला ठेवलं आमच्या उरावर. पैसे वर आले नाहीत आमचे. मी सगळं बोलतीस त्याला. मी नाही शाळेत जाणार. माझ्या आईबाजी त्याची फीवर. बोलीस का तुमड्या सखीमध्ये? अवि कान उघडे ठेवू नये. तुला जर इथंच राहत असेल तर शाळा बळात आहे नाही. घर काम करून राहावं लागेल. खायला काळ आणि भुईला भार मी नाही सण करणार. सांगून ठेवते. आणि एवढी जर शाळेची आवड असेल तर या शकुला रोज शाळेत पोचवी जा. तरवूत हे दळण घेऊन येतात एवढा. रडी नको साळी. आमचंही फार वाईट आहे. नाही शकते. आई कधीच वाईट नसते. माझं नशीब वाईट आहे. एवढा मोठा हो मान बर करून मला अभिमानी सांगता यायला पाहिजे.
चंपा जरा आयडेंटी बाटली आणतो. बैठ ना, बैठ बैठ. दुखते करे तो पाय ले पप्पा. काय बेटा? आपला ते घर फार वाईट आहे. काय केलं त्यानं? एका गरीब मुलाला चावला. असं? आपण त्याला जरूर शिक्षा करू. अरे राहू देते. अविनाश नाव तुझं? हो. आणखी घरात चहा सांगा आणि त्याच्यासोबत थोडं खायला घेऊया. बैस ना. पप्पा तुम्ही ओळखता? अगं चांगलाच. थोड्या दिवसापूर्वी मी एका शाळेत अध्यक्ष होऊन गेलो होतो ना, तिथे त्याने एक कविता म्हटली. अशी म्हटली सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. तुमच्या सुद्धा पप्पा? हो ना. आणि त्यावेळी मी त्याला एक सोन्याचं पदक बक्षीस दिलं. काय रे, आठवतं का? हो. आता सांग, तू इथं कसा आलास? काहीतरी कामधंदा करून शिकण्यासाठी. म्हणजे तुझ्या घरी कोणी नाही? आता कोणी नाही. वडील होते ते वारले. तू अच्छा. दुसरं कोणी नाही तुझ्या जगात? याला आपल्याकडे ठेवून जा ना. माझा सुद्धा तोच विचार आहे. पहा अवी, तुझ्यासारख्या चांगल्या मुलाचं आयुष्य फुकट जावं असं मला वाटत नाही. यापुढे तुझ्या शिक्षणाची, राहण्याची, जेवणाची सारी जबाबदारी माझ्याकडे. तू काही काळजी करू नको. घेऊया. असं काय बरं? माझी आई नेहमी मला म्हणायची की जगात देव नाही म्हणून समजू नकोस. बरेच वेळा तो माणसाच्या रूपाने उभा राहतो. मी देव नाही, माणूस आहे. अरे वेगळ्या विद्यादारासारखं दुसरं पिंड नाही. तू खूप शिक, तुला हवं तेवढं शिक, खूप परिश्रम घे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, पाप आणि असत्य ही मला आवडत नाही. या दोन गोष्टीला माझ्याकडे क्षमा नाही. ददू तू खुश आहेस ना? आजपासून तुला नवा खेळ कधी मिळाला? आंटी, आजपासून हा इथं राहणार आहे. आऊट हाऊसच्या खोलीमध्ये त्याची व्यवस्था करा. आणि बरं का आवी, या आंटी आमच्या नरूच्या लांबच्या नात्यातल्या आहेत. तिथली सारी व्यवस्था याच पाहतात. हं, आता करा पाहू सुरुवात. पाहू कोण लवकर संपवतो ते. स्वतः अभ्यास करायचं नाही आणि दुसरं कोणी करीत असेल त्याला करू द्यायचं नाही. अरे तुला कसं दिसलं पाठीमागचं? मला पाठीमागे पण डोळे आहेत. अरे हट, अशात पाहिलं. असं काय करतेस? मला करू दे ना अभ्यास. आम्ही सुद्धा शाळेत जातो म्हटलं, जेव्हा पावा तेव्हा अभ्यास. आज मी तुला मुळीच अभ्यास करू देणार नाही. अभी पप्पांच्या मित्रांनी की नाही मला खेळणं आणले. कुठे ते? माझ्या खोलीत. चल ना, तो अजून एकदा सुद्धा आला नाहीस माझ्या खोलीत. नको, तुझ्या आंटीची भीती वाटते मला. खोली माझी आहे, आंटीची नाही. चल. लहानपणीचा फोटो, हा माझ्या पप्पांचा. आवडत तो कोणाचा? मला नाही ओळखते. अरे हा माझा लहानपणीचा. आणि ही तुझी आई वाटतं? हो, मी वसायच्या सगळ्यात ती वारली. मला जर आठवत तुला नाही माझी आई. तुला आठवते का रे तुझी आई? गुड मॉर्निंग मदर.
हेलो अभी, हेलो अभी, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग अभी, गुड मॉर्निंग। काय शिकवले ते कविता विसर नसत कुठली का? लवकर निजे लवकर उठे त्यात आरोग्य संपत्ती सदा देते। हॅलो कविते चिडवतेस काय मला? पण नलिनी काव्य वाचनात मला सोन्याचं पदक मिळाले आणि ते तुझ्या वडिलांनी दिलं होतं। कविताच्या वडील मिळतात ना भेंड्या। हॅलो काय काय घाबरणार त्याच्या भेंड्याना? बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रिया मुसा एक महाराष्ट्र देश हा। हा ते मुक्ता नेले बचला कलकलाट काकानी काकाने न भरले जाई सुरांच्या ही नाद हाकाने न नसोडी हा नळ भूमी पाळ माते असे हणोनी हंस वदे त्याते हंस हिंसा नच घडो तुझ्या हाते सोड राया जाई न स्वस्तळाते। आता मी प्रेम स्वरूप आई वासल्य सिंधू आई बोलाव तूच आता मी कोणत्या उपाय। हॅलो मी किती वाटत? हॅलो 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 हरला वाटत नलिनी बाबासाहेब थांबले तुझ्यासाठी ब्रेक खाल्ला आले म्हणून का? हॅलो नलिनी जा म्हणून सांगितलं ना अभी तुला ना आणखी ना म्हणाले। हॅलो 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 अभी आज वरे ना ब्रेकफास्टला? नाही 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 काय मी सांगते ना तुला वरे पाहू मी एकदा नाही म्हणून सांगितलं ना बस तू काय ऐकते आम्ही नाही रे तुझ्याशी बोलणार। गुड मॉर्निंग नलो। गुड मॉर्निंग। आज सकाळी स्टार उठली आमची चिमणी आम्हाला नका विचार अगं पण विचारायशिवाय आम्हाला कळणार कसं? हां खा बरं बरं आधी कारण सांग मग खा। पप्पा तुम्हाला आम्ही आवडतो ना त्याशिवाय मी त्याला जवळ केलाय पण त्याला आपल्या बरोबर चहा प्यायला आणि जेवायला का नाही बसवत तो गरीब आहे म्हणून। तसं नाही बेटा एवढंच ना तुझ्या रुसल्याचं कारण आजपासून आधी चहा प्यायला इथं बसेल जेवेल सुद्धा। हो हो आता झालं का बरं जावीला घेऊन कष्ट बोलते म्हणून रागावू नका तो आवत नाही म्हणून बोलते। बोला ना तुमच्या बोलण्याचा राग कसला? अभिला नलिनी बरोबर एकाच पायरीनं वागवणं मला आवडत नाही। ही जुनी विचारसरणी आता काळ बदललाय लहान थोरा भेदभाव राहणार नाही आता जग रूढी आहे तोपर्यंत लहान थोर हा भेदभाव राहणारच। हा अभि कोण कुठला काही माहीत नाही घरातून काहीतरी गुन्हा करून चोरून पळाला नसेल कशावरून। अभिचे आई वडील कुणीही असले कसेही असले त्याची जात कुठलीही असली तरी अभिला मी जो जवळ केला तो त्याच्या आमच्या गुणावरून नीट पारखून घेतलंय मी हे नानं। आता तुम्ही म्हणता तो घरातून चोरी करून पळून आला असेल म्हणजे या बाबतीत तुम्हाला माणसाची पारखच नाही असं म्हणावं लागेल। पापाची सावळी देखील त्यानं पाहिली नसेल मग पापाची गोष्ट सुरू। नलू ए नलू अगं आपल्या अभिचा रिझल्ट आलाय पाहतेस काय पहिल्या नंबरावर पास झाला अगं सावकाश निराशा केली मला क्षमा करा
यापुढे माझा तुम्हाला त्रास होणार नाही. मी आजच निघून जाईन या घरातून. अरे असं वेड्यासारखं काय बडबडतोस? मी कशाला रागवतो तुझ्यावर? उलट मी आज तुझ्यावर खुश आहे. मला अभिमान वाटतो माझी पारख अचूक ठरली म्हणून. अरे तू पहिल्या नंबरावर पास झालाय. कसली गंमत? असाल तरी कळू द्या की मी तिने याला खूप चढलं. पण एका झाडाखाली लपून बसलेला. मी याला सांगितलं की तू नापास आहे म्हणून ती फार रागवलं. असं लबाड कुठली? आता जा आणि अंकिता म्हणावं पुढाकरी पासून पेढे आणून घ्या. हॅलो, कोण नलू? कुठून बोलतेस तू? मी युनिव्हर्सिटी हॉल मधून बोलते. आज रिझल्ट आहे ना बीईचा. मग आपला आधी फर्स्ट क्लास मध्ये आला असेल? नाही. तो फर्स्ट क्लास फर्स्ट आलाय. इट्स रिअली अ जॉय बट नॉट सरप्राईज. पप्पा आज मला इतका आनंद झालाय, कसं सांगू मी तुम्हाला? अरे सांगायला कशाला हवं, प्रत्येक वेळेला त्यानं पहिलं यायचं आणि तू आनंदानं वेळ व्हायचं हे पाहत आलोय मी. पण काय ग तुझा रिझल्ट केव्हा? शिष्य माझा कसला रिझल्ट? विन आणि प्लेस नाही, आम्ही आपले आसूर आहे. हे बघ नलू, तू आता घरी जा आणि अभि असेल तिथून त्याला घेऊन ये. आज घरी नसणार तो, कुठेतरी विचार करीत बसला असणार. मला ठाऊक आहे, मी त्याला घेऊन येते. हा पप्पा ठीक आहे, मी थांबतो इथे तुम्हाला दोघांसाठी. अरे दहा रत्तल पेठे घेऊन ये. मातीच्या कणातून सोनं शोधण्याचा आपण प्रयत्न केला. या उघडधबड दगडाला जो काही मूर्तीचा आकार आला तो आपल्यामुळे. आपण शिल्पकार आहात या मूर्तीचे. अरे मी कसला शिल्पकार?
साऱ्या जगाचा शिल्पकार बोर बसलाय. तू एवढा मोठा झालास मला अभिमान वाटतो. माझी पारख चुकली नाही, हिरा समजूनच हिरा हाती धरला. बघ पप्पा तिला हिरा म्हणाले पण मला कधी गारगोटी सुद्धा नाही म्हणाले. अगं तू हिरा नसलीस तरी सुवर्णाचं कोंदण आहे हिऱ्या भोवतीचं. हे काय ग पप्पा. अरे पण तुम्ही उभे का, बसा ना. बर मला आता सांग तू पुढे काय करायचं ठरवलंयस. कुठेतरी नोकरी. तो विचार सुद्धा मनात आणू नकोस. अरे नोकऱ्या करूनच महाराष्ट्र मागं पडलाय. पण नोकरीशिवाय दुसरं काय करणार मी. मी सांगतो ना, माझं आता वय झालंय, कामाचा उरक होत नाही मला. माझी जबाबदारी तू घ्यावीस असं वाटतंय मला. मी तू इंजिनियर आहेस आणि माझं काम कॉन्ट्रॅक्टरचं आहे. तू ते उत्तम प्रकारे करू शकशील असा विश्वास आहे मला. पण आपला आशीर्वाद असेल तर मी तयार आहे. आलास चल पापा मी सगळ्या ऑफिसला वाचू येते. कसले पेडे काही साहेब माझी घ्या तर खरे. ठीक आहे निकली स्थानिक बाबाजी खास तमारे माटे. थँक्यू बेटा. अहो कसले पेडे सांगाल की नाही साहेब. यश हे अमृत झाले सुख स्वर्गी ते आले. यश हे अमृत झाले सुख स्वर्गी ते आले. यश हे अमृत झाले. दिग्विजयाचा मनोरथावर नक्षत्रांचे झुलते अंबर. दिग्विजयाचा मनोरथावर नक्षत्रांचे झुलते अंबर. मागे पुढती राजपथावर, मागे पुढती राजपथावर नक्षद्वीप लाजले. यश हे अमृत झाले सुख स्वर्गी ते आले. यश हे अमृत झाले. सुमनांचे उधळीत झेले जन गौरव तो जय जय बोले. तुती सुमनांचे उधळीत झेले जन गौरव तो जय जय बोले. कीर्त ध्वजावर लावून डोळे, कीर्त ध्वजावर लावून डोळे भाग्य पुढे चालले. यश हे अमृत झाले सुख स्वर्गी ते आले. यश हे अमृत झाले. Thank you.
दिसेन डोळी ती मंगलता सुख अंधारी मन व्याकुळता सुख अंधारी मन व्याकुळता दुख सुखे हासले दुख सुखे हासले यश हे अमृत झाले सुख सर्गी ते आले परी दुख सुखे हासले परी दुख सुखे हासले बसा मंडळी आजपासून ऑफिसची सर्व सूत्र ज्यांच्या ताब्यात जातील हे अविनाश कुलकर्णी नमस्ते हे एक चांगल्यापैकी इंजिनियर असून आपल्या ऑफिसचं सारं कामकाज आपल्या सर्वांच्या सहकार्यानं चांगल्या रीतीनं पार पाडतील अशी मला खात्री आहे आणि असा तरुण बॉस आपल्याला मिळाल्याबद्दल आपल्या सर्वांना फार आनंद वाटेल असा माझा विश्वास आहे आता मी तुझी सर्वांची ओळख करून देतो हे मिस्टर दर्शन इंजिनियर आहे ग्लॅड टू मीट यू थँक्यू हे मिस्टर पाटील हे सुद्धा इंजिनियर आहे प्लीज टू मीट यू मिस्टर गुप्ते आणि चौथे ड्राफ्टमन नमस्ते या मिस्टर रीता रिसेप्शनिस्ट थँक यू आणि हे आपल्या ऑफिसचे अकाउंटंट मिस्टर भरुचा हे मिस्टर थोरात कॉरेस्पॉन्डन्स स्टार नमस्ते थँक यू या मिसेस भाटे नमस्ते आणि हे मिस्टर निस्तुरे हे नमस्ते 20 वर्षाचा अनुभव आहे यांचा आज तुम्हाला तर बाई आल्या नाही सर सर चला अभि ही तुझी खुर्ची नाही बाबासाहेब ह्या खुर्चीवर बसण्याची माझी पात्रता नाही ही माझी खुर्ची इथलं सामान काय झालं छान आजकालचे चोर सामान सोडून चोरी करायला लागले वाटत पण चोर साहेब आम्ही इथे राहायचं कसं पण इंजिनियर साहेब आपल्यामुळे इथे राहायचंच नाही मग आपली बदली झाली कुठं माडीवरच्या खोली आपल्या जर तकलीफ होणार नसेल तर ही गरीब दासी आपल्याला नव्या महिन्याचा रस्ता दाखवायला तयार आहे चला आपल्याला काय बाबासाहेबांच्या बंगल्यात एवढी गरीब दासी मिळेल याची कल्पना नव्हती आपल्याला चला ही माझी खोली हो माझी सजावट रंगसंगती मी केली आहे आवडली हो म्हटलं इंजिनियर साहेबांपासून पडते की नाही कोणास ठेव पण इंजिनियर साहेब तुम्ही कितीही मोठी झालात तरी बाहेर ऑफिसात नंतर माझा अधिकार बरोबरच आहे सकाळी 10 ते 6 ऑफिसची कामगिरी आणि नंतर तुझी बरोबर इतकं नको ही मला पप्पा आले असतील क्लब मध्ये गुड नाईट गुड नाईट नमस्कार हॅलो भारत कन्स्ट्रक्शन हु डू यू वॉन्ट होल्ड ऑन प्लीज सर एक्सक्यूज
me you wanted on the phone. Yes. Yes, मैं अविनाश बोलता हूँ. नहीं नहीं बाबा साहब नहीं, सत्य मी चार्ज घेतला ऑफिस. ओहो टेंटर काय आहे ताबडतो पाठवून देतो. येस थँक यू. ठीक आहे टायपिंग काय पटे ते अजून आल्या नाही. 11 वाजे तरी आणि टायपिंगचे कामं कोण करणार. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग. आपणच टाईपीस ना. ठीक आहे वेळ अपेक्षा देण्याची. मला असं बेसिक बघणं मनीस आवडत नाही. काम करायचं असेल तर करा नाही तर खरी बसा. पण सर मला आर्ग्युमेंट नको आहे. काम हवं आहे. ही टेंडर अर्जंट टाईप कोणत्याची होती कोण दबाव द्यायला. वेळच्या वेळी पगार पाहिजे काम करायला लागतो. आजच्यात मला टाईप कोण द्या आणि काम पूर्ण झाल्याच्या घरी जाऊ नका. येस सर. पाठवून दे. या बसा ना. बाबासाहेब. बाबासाहेब नाहीत सध्या त्यांचं काम मीच पाहतो. काय काम होतं आपलं. काम असं होतो. बोला ना. थांबलात का. तुमच्या ऑफिसात पाऊल टाकलं आणि मला माझ्या मुलाची आठवण झाली. इथंच नोकरीला होता तो. पण विनाशकाले विपरीत बुद्धी. ऑफिसच्या पैशाची अफरातफर केली त्याने. अफरातफर. असा गैरसमज करून घेऊ नका. तो खरंच चांगला आहे हो. पण कुठून त्याला दुर्बुद्धी झाली. चल 8 दिवसापूर्वी तो सुटून आलाय. बरं मग काय म्हणणं आपलं. म्हणणं काहीच नाही. माकड आहे हा जोड. त्याचे अपराध पोटात घालून त्याला कामावर घ्यावं. 2 लहान भावंड येतो त्याला. आम्ही दोघं म्हातारी माणसं. आज आहोत उद्या नाही. पण त्या 2 लहान मुलांच्यासाठी तरी त्याला पुन्हा कामावर घ्या. आमच्या कुटुंबाचा तोच एक आधार आहे. बाबा आधी शांत. मिळेल तुमच्या मुलांना नोकरी. खरंच मिळेल. पण आपण हे करा. काय करू. आपण बाबासाहेबांना जाऊन भेटा. हे प्रकरण त्यांच्या वेळेच. पण काळजी करू नका. मी आहेच मला. किती देव माणूस आहात तुम्ही. तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. असं नका बोलू बाबा. मीही तुमच्या मुलासारखाच आहे. सुखी वा. येस सर. अजून घरी गेला नाही तुम्ही. अर्जंट काम आहे. ते बरं केल्याशिवाय कशी जाऊ मी. शिवाय 1 तास उशीर आले मी. बसा ना. थँक यू सर. आज मी तुम्हाला फार कटू बोललो. मी नोकरी करायची म्हणजे सर असल्या गोष्टींची सवय करून घ्यावी लागते. आय एम रिअली सॉरी. त्याचं तुम्ही कशाला एवढं वाईट वाटून घेता. पण काल माझा नाईलाज झाला. आई आजारी आहे आणि घरात दुसरं कोणी नाही माझ्याशिवाय. म्हणून तिची औषधं आणण्यासाठी. आई आजारी आहे तुमची. माझं काय नाही सांगितलं. जगात सारं काही मिळतं पण आई मिळत नाही. तुमच्या आईला बरे वाटे पण तुम्ही उशीर आलात. नाही आला तरी चालेल. जा तुम्ही.
मुलीच तसं आली आहे. आई आई नीट दिसून तरी पहा माझ्याकडे. तोच तुझा हवी. तुला कोर्टात दिलेले वचन पुरे करून आज तुझ्या पुढे उभा आहे. आई आई माझी धावपळ फुकटच गेली.
कुठे गेले तू सांगून गेलेस का? हो, रॉकी हिल्सवर कन्स्ट्रक्शनचं काम चाललंय. कुठल्या स्पॉटवर गेले? कोणी बाहेर जाऊन आलेले नसते का? ही करंटी घर साहेबांनी दिली माझ्या आईसाठी. अजून तू इथेच घरी जायचं ना? नलिनी इकडे ना. अरे गणपत दोन तास चहा आहे. मला नको चहा. नलू तुम्हा दोघांमध्ये शीतयुद्ध सुरू झालेच दिसते. मला काय विचारू नका. बर, मी अविला विचारतो. काय रे, काय झालं? काय नाही, इथपर्यंत आम्ही मजे येत हसत खेळत आहोत. काहीच कस नाही वाटत खोटं बोलायला. मी येणे हसत खेळत आलो. खोटाडा कुठे बरं का पप्पा, मी याला पिक्चरला न्यायला गेले तर चित्तासारखं काम करत बसला. मला दोन तास नाच उभी करू. हे मत अगदी खोट्या बाबा साहेब, हिला मी चांगल्या शेडमध्ये वाटत नाही. नलू, अवि, तुम्ही दोघा तरी लहान नाही असं म्हणणार. तुम्ही दोघांनी एकमेकाला समजून घ्यायला हवं, कारण पुढचं आयुष्य तुम्हाला दोघांनाच एकमेकाचे जोडीदार म्हणून काढायचं आहे. तेव्हा तुम्ही मला बोलावं लागता तुमची भांडणं सोडवायला. Thank you.
चालू नलू मगाशी मी तुला नवीन उद्देशून बोललो ते तू ऐकलंस लहानपणापासून मी तुला स्वतंत्र वृत्तीनं वाढवलंय आता तू सज्ञान आहे अवी ही माझी निवड आहे पण हट्ट मात्र नाही कशी काय वाटली माझी निवड तुला अगदी निसंकोचपणे सांग पप्पा बेटा मी आता चिकलं पाहिजे तेव्हा गळून पडेल याचा नेम नाही घराचे धंद्याचे सर्वाचे तुम्ही दोघं मालक आहात यापुढे सुखाने ना हे तुझ्या आईचे दागिने तुझ्या लग्नाचं ठरलं की तुझ्या हवाली तुझी करायला बजावर होतो तिने तिची इच्छा पुढे होण्याचा योग आज आला कुठे फेर तुझ्या अभी मगाशी मी बोललो आणि तुम्ही ते ऐकलं पण या बाबतीत तुझं मत हवाय विवाह हे जन्माचं बंधन आहे तसंच मनाचं बंधन तुला असं वाटायला नको की तुझ्याकरता मी जे काही थोडंफार केलं त्याच्या बदल्यात मी तुला दावी करू पाहतो नाही असा विचार सपनात सुद्धा माझ्या मनात येणार नाही नलिनी सारखी पत्नी मिळाला पूर्वी जमिनीचं ऋण द्या आपलं ऋण अरे ऋण नाही कर्तव्य आहे मोठ्या माणसांच्या कर्तव्याची व्याख्या ही नळाली असते सामान्य माणसापेक्षा अभि आज मी खुश आहे साऱ्या जबाबदाऱ्यांचं ओझं उतरलं किनावर नलिनीला तू पसंत आहे तुला नलिनी पसंत आहे मला काय करूये नलिनीसाठी सद्गुणी मुलगी ती तुझ्यासारखा कर्तबदार आणि निष्कलन जावे पण त्या साऱ्या सुखाला एक गालबूट लागले तुम्हा दोघांच्या आया हयात नाही सुख आहे पण हे चालायचं सुखाच्या झरदारी वसताना दुःखाची छोटीशी किनार लावायची जुनी परंपराच आहे परमेश्वराची झोप आता गुड नाईट गुड नाईट नाही नाही ही प्रताळ नाही त्या देव माणसाची प्रताळ नाही प्रताळ नाही त्याला सारं सारं सांगितलं पाहिजे माझ्या वडला वडिलांचा खुनाचा कलमी खुनाचा कलमी आईचं तुरुंगातील अस्तित्व सारं त्यांना सांगितलं पाहिजे सांगितलं पाहिजे खुनाचा कलमी आईचं तुरुंगातील अस्तित्व बाबासाहेब मी तुम्हाला सारं सारं खरं सांगितलंय मला ठाऊक आहे तुम्हाला हा धक्का अनपेक्षित आहे पण तुम्हाला कल्पना सुद्धा नसेल पण हे सत्य आहे मी तुम्हाला फसवलं धोका दिला पण हे सारं शिक्षणासाठी केलं मी माझ्या आईला वचन दिलं होतं ते पूर्ण केलं बाबासाहेब बोला ना हवं तर मारा सोडा घरातून निघून जायला सांगा बाबासाहेब पण आपण बोला बाबासाहेब तुमची ही स्तब्धता मी सहन करू शकणार नाही बाबासाहेब मी पापी आहे कलंकित आहे माझ्यासाठी आईनं यमयातना सुटल्या तिच्यासाठी तिच्या वचनासाठी आजपर्यंत तोंड शिवून ठेवलं होत पण आज उठावरचे टाके तुटले मला क्षमा करा मी तुमच्या मोठेपणाचा फायदा घेतला प्रेमाचा अनादर केला ममतेशी प्रताळणा केली मी तुमचा फार मोठा अपराधी आहे बाबासाहेब बाबासाहेब आपण मला क्षमा केली नाही तर देव सुद्धा मला क्षमा करणार नाही रात्र फार झाली
गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग शेखर आज दोघे बघतो का आहे काय प्रकार नलिनी तू चहा घे बघ तुम्हा दोघा सारखा जिंदा का तुम्हाला तुमचा विस्तार पण आहे अभी तो पेपर दे बघू पाहूया ह्यात तरी काय कारण आले काय तुम्हा दोघांची मनस्थिती बघत येणार नलिनी तुला कळून द्या अय्या कॉलेजच्या सुट्टी नाही का पडली पप्पा तुम्ही आज माझ्याकडे नीट बघितलंच नाही मुळे तुम्ही काल दिलेले दागिने घालून आले मी अभी तुला आवडले जुन्या पद्धतीचे आहे पण आईची आठवण म्हणून कमाल विरोधी पक्षांचे पुढारी सुद्धा इतक्या वेळ एकमेकांच्या समोर तू बसणार नाही बाबासाहेब या बसा तुम्ही दोघ नमस्कार नमस्कार माझ्या येण्याचं कारण आपण जाणलेच असेल हो अग्नश्रवांच्या कानावर सारी हकीकत घातलीच आहे त्यांनी मला आपल्याकडे पाठवला मग माझ्या विनंतीचा विचार केलाय मी फार उपकार झाले आपले गैरसमज होतोय तुमचा तुमच्या मुलाला मी माझ्या अपघात कामावर ठेवू शकत नाही असं नका करू साहेब या उतार वयात मला लाचार करू नका माझा मुलगा आमच्या घराचा आधार आहे आमची म्हातारीची काठी आहे मला असं निराश करू नका एवढी भीक घालत ना माझा नाईलाज आहे अविनाश साहेब तुम्ही ती 200 द्यायला सांगा फक्त एकदाच चूक त्याच्या हातून घडली आणि ती सुद्धा बहिणीच्या हुंड्यासाठी पापाच्या कारण परंपरेशी मला काही कर्तव्य नाही त्याला गुन्हा केलाय पाप केलंय त्याची सुद्धा त्याला मिळायलाच हवी तेवढंच मी जाणतो पण तो पुन्हा असं करणार नाही खरंच करणार नाही त्याच्या हिंदी मी देतो गुन्हा एकदा घडला काय दहादा घडला काय गुन्हेगार तो गुन्हेगार परमेश्वरान जरी त्याची हमी घेतली तर त्याला माझा विश्वास नाही पाप आणि असत्य त्याला बाहेर क्षमा नाही राम नंबर आपण परत किती असताय ना तुम्हाला काय करायचं तुम्ही तुमचं काम करा पण बाबासाहेबांनी किंवा नलिनी बाईंनी विचारलं तर सांगा तुमच्या ते मला नाही वापस येतो अजून तुम्ही इथे थोडं काम राहिलं होतं सर नलिनी बाईंचा फोन आला होता तुमची तब्येत ठीक नाही का ठीक आहे संपलं तुमचं काम हो मी तुम्हाला घरी पोहोचवतो उगीच तुम्हाला त्रास कशाला त्रास कसला आणि तुमची वाट पाहत असेल मी घरी असं नाही चालायचं तुम्हाला वर यायला हवं नो थँक्स चला ना खरंच तर आईलाही तुम्हाला पाहायचंय बरं चला होऊ दे तुमच्या मनात आई कोण आलं ग अगदी वेळल्यासारखे त्या उभी राहिले अगं त्यांना चहा पडायचं विचार अगं ते सारी कशी झाली सारी बाहेरचे बघू असं त्यांची ओळख करून देते
तुझ्या लग्नानंतर नाव आणि नशीब दोन्ही बदलली इथे. तू निघून घेतलास आणि थोड्याच दिवसात येईल गेली. पण शकूसाठी कशी कशी चालली. तिचं लग्न करून दिलं पण दैवाला तेही सुख पाहलं नाही. ही खरी परत आली पांढरं कपाळ घेऊन. जाऊ देते. अरे तुझी आई सुटली का? नाही, आता थोडेच दिवस आहे. आईला भेटलास की? हो, आता प्रथम तुम्ही मला ओळखलं नाही. पण तू तिचं नाव राखलं एवढा मोठा झाला. तू नेहमी आठवण करायची तुझी. वा, लहानपणीचे दोस्त नाही काय करतो. काय विचित्र दैवयोग आहे. लहानपणी ज्यावेळी मी घेता राहिलो त्यावेळी तू संभाळत नाही आणि आज पुन्हा त्याच अवस्थेत असताना तू पुन्हा माझ्या आयुष्यात आलीस. काही आता बोलत काय उभी राहिलेस? चहा नाही का द्यायचा आवीला? मामी चहा नको, आज मी जेवणार आहे तुझ्याकडे. चप्पल सुटली. स्वाक्षरी किती पाहिजे अजून पत्ता नाही आवीत. दुपारी ऑफिसात फोन केला तर तिथेही पत्ता नव्हता. आजकाल याला काय झालंय देव जाणे. देव सारा जाणतो. माणूसच हजार असतो. पुढे काय होणार हे न कळल्यामुळे निर्णय स्वप्न रचित असतो. पण बऱ्याच वेळी सारी स्वप्न खोटी ठरतात. खरं आयुष्य एक तडजोड आहे. प्रत्येकाला ती नेहमीच करावी लागते. छान म्हणजे जेवण आवडलं की पुरुषाने अजून असा काही नियम आहे वाटतं बायकांचा. लग्नानंतर येईलच की अनुभव तुला. लग्न कुणाबरोबर? वा महाराज, मांजर जोडीने चिंदूर पीत असलं तरी जगाचे डोळे उघडे असतात म्हटलं. तुझा आणि नलिनीचं लग्न होणार आहे हे तुझं काही ठाऊकच नाही तुला.
मला कोणी त्रास देणार नाही, मला स्वस्त पडू दे. मला तसं वागावं लागलं तुला दुःख झालं असेल ह्याची कल्पना आहे मला, पण तिच्यापेक्षा जास्त दुःख मला झालंय. कसलं दुःख? न सांगण्यासारखं दुःख. तो मिटून जन्मभर सहन करावं लागणार आहे मला ते. दैवाने मला फार विचित्र शिक्षा दिली. प्रीतीचं अमृत दिलं पण ते विरहाच्या प्याल्यातून, सुखाचं स्वप्न दाखवलं पण ते अश्रूंनी पुसण्यासाठी. आपल्या समोर यायला मला तोंड उरलेलं नाही म्हणून एक पत्र लिहित आहे आपल्याला. आपला मी एवढा मोठा अपराध केला आहे की माझे पत्र न वाचताही फाडून टाकाल कदाचित, पण तसं करू नका. आपण माझ्यावर फार प्रेम केले. आईनंतर एवढं प्रेम कोणी केलं नव्हतं या पोरक्या पोरावर. मला तुम्ही सार सार काही दिलं, प्रेम, वैभव, माया, नवं आयुष्य, पण त्या बदल्यात मी काय दिलं तुम्हाला? यातना, जन्मभरीच्या यातना. पण अजाणतेपणे घडलेल्या पापाला जगात क्षमा नाही का? आता सारं संपलाय, काळजाला तडे गेले आहे, सारी स्वप्न जळून गेली आहे, उरली आहे फक्त स्मृतींची राख. त्या राखेकडे पाहत मला जगायचं आहे. जगायची इच्छा नसताना सुद्धा त्या आईसाठी तिने केलेल्या त्यागाचं मोल म्हणून या उपर माझं काळं तोंड मी आपणाला दाखवणार नाही. नलिनीला सांगा की तुझ्या वेड्याने जुन्या खेळगड्याला क्षमा कर. अपराधी अविनाश. पापा यावेळेस कुठे बाहेर निघाला? अगं ऑफिसात नको जायला. ऑफिसात? हो, आम्ही परत येणार नाही. घरी गे ऑफिसात सुद्धा. तसं कळवलं करा मला पत्रानं. नाही आम्ही तसं करणार नाही, काहीतरी चूक होतीये. चूक नाही, झालेली चूक सुधारण्याचा प्रयत्न चाललाय त्याचा आणि माझा. उद्या मी जाणार आहे. कुठे जाणार आहे? उद्या मी सुटणार आहे. उद्या ते उद्या तिला घेऊन पुढचा धूळ टाकणार आहे. तिथं मला कुणी ओळखणार नाही, आईला कुणी ओळखणार नाही. काय करणार आहे तिथे जाऊन? देवानी मला हात पाय दिले. त्या बरोबरच छानचं डोकं दिलं असतं तर बरं झालं असतं. बाळारी,
माझं वेळीच ऐकलं का? अरे कसोटीचे प्रसंग माणसाच्या आयुष्यात बरेच वेळा येतात, म्हणून धीर का सोडायचा? तुझ्या आईला इथे घेऊन ये, मग सर्वच काय करायचं ते. पण मामी. काही सांगू नको. मामी ऐकणार नाही आणि मीही ऐकणार नाही. तुझा हा वेगळा हट्ट मुळीच चालू देणार नाही. त्यावेळी मी लहान होते, म्हणून खसून पळून गेला. पण आता नाही मी तुला तसं करू देणार. तुला कुठे जायचं असेल तर मी येईन तुझ्या बरोबर. वेळ लागलाय का तुला? बायका वेळेत असतात हवी. तुझी आई वेळी होती म्हणूनच तुझ्यासाठी ती तुरुंगात गेली. तुझी बहीण वेळी आहे म्हणूनच तुझ्या या गोंधळलेल्या अवस्थेत तू तुला कुठे जाऊ देत नाही. आणि नलिनी ते सुद्धा वेळीच आहे, म्हणूनच तू तिला झिटकारलं तरी सुद्धा ती तुझ्यावर प्रेम करते आहे, तुझ्यासाठी झुकते आहे. अरे हल्ली तू तिला भेटला नाही, तुझ्या मनातली दुःख तिच्या पुढे उघडी केली नाही, तरी सुद्धा ती तुझी सारखी वाट पाहत असणार. कधीतरी तू येशील म्हणून. अरे बायका आशेवर जगतात, म्हणूनच निराशा त्यांच्या पाठवीला पुजलेली असते. माझा एक नलिनीला भेट, तुझे मतभेद तिच्या वडिलांची असतील. तिला काय केलं तुझं? फक्त प्रेम, तुला प्रेम केलं एवढाच ना तिचा गुन्हा.
गेल्या 15 दिवस येणार नाही.
घरी नाही अविला मी तुला भेटायला आले मला हो जा विचारायला आले काय केलं मी कमी सोडून वर तोंड करून विचारायला लाज नाही वाटत तुला एक स्त्री असते दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमात दीपा घालते आता काय वाटते मी तुझा पण माझा ऐकू तरी घ्या मी काय ऐकून घेणार नाही तुझा प्रत्यक्ष डोळ्यांनी गोष्टी पाहते मला माहितीये तू अविला काळात पकडते त्याच्या हुद्द्याकडे पाहू पैशाकडे पाहू पण तो हुद्दा पैसा मान मराठा मी म्हणून दिलेला माझ्या वडिलांनी म्हणून दिलेला तू दोन कुठले विभाग ऐकते स्वतःच्या तीसभर पोटासाठी दोन प्रेमिकांची ताकद असते ना कुठे भेटतील पाप स्त्री म्हणून घेण्याची तुझी योग्यता नाही तुझ्या नशिबी पती सुख नाही म्हणून माझं हिरावून घेते तुझी परिस्थिती पाहून वडिलांनी तुला नोकरीवर ठेवलं म्हणून त्याच्या असं मांग फेट करतो बाबासाहेबांची मुलगी हो पण तुम्ही कोण त्याच्यावरील नेसिंग प्रेमामुळे तू शतुशी भांडली त्या आईची आई आहे मी आईची आई पण त्याने तर सांगितलं होतं की मला आई वडील कोणी नाही म्हणून मीच त्याला त्याची शपथ घातली होती का फार मोठा इतिहास आहे पण आता केवळ तू गैरसमजामुळे शकुशी भांडली शकुचं आईवर प्रेम आहे जरूर भावाचं बहिणीवर प्रेम असणं पाप आहे का बहीण शकू आवीची सक्ती मावे बहीण आहे मी योगीच बोलले तिला शको शको गैरसमजतीमुळे वाटेल तसं बोलले तुला तुला आधी क्षमा केली म्हणा इतका संशयकृत स्वभाव बनवली नाही आणि बहीण भावात तर नातं जगापासून लपून ठेवलं हेही बरं नाही नलिनी मुली तुझ्या वडिलांच आणि आईचं काहीतरी बिनसलंय का काहीतरी झालंय खास पण काय झालंय हे दोघे सांगायला तयार नाही मला कल्पना आली त्याची जेल मध्ये मला भेटून गेल्यानंतर सारं बिघडलं असावं जेल जेल मध्ये मी कालच तिथून आले मी जेल मध्ये गेल्याचं ऐकून तुला आश्चर्य वाटलं असेल माझा तिरस्कार वाटला असेल पण ते फार मोठी कहाणी आहे जेल मध्ये गेले तू माझ्या आधीसाठी त्याच्यावर कलंक येऊ नये म्हणून लहानपणीची गोष्ट आहे शाळेतल्या एका समारंभात तुझ्या वडिलांनी त्याला एक सोन्याचं मेडल दिलं होत तुला देवाच्या पाया पडायला सांगितलं मी तेच तो आईसारखं दुसरं देव नाही म्हणून मी माझ्या ओळखीचा तुम्हाला करून पारखून घेऊन येतो मी आईला सांगेन आईला काही समोर कोण या बायका फार संशयी असतात सोन्याचं होतं ते
सर ना चला चला. अरे गणपत पैसा जी. अरे नहीं सहून तरी का कुठे गेले ते? नाही जी. काय झालं या पूर्ण प्लॉट नाही कुठे गेली होती? आवीच्या आईला आणायला. आणि पप्पा ती स्नेहल आपल्या आवीची बहीण आहे. बाबासाहेब मीच ती आवीची दुर्दैवी आई. आज आपल्या दर्शनाला आले आहे. देव सुद्धा करणार नाही इतकं आपण माझ्या आवीसाठी केलं. त्याच्यावर मायेची पाखर घातली. त्याला कर्तबगार केला. पण आज मला कळून आलं की तुम्ही त्याच्यावर नाराज झाला आहात. आणि त्याचं कारण तुम्ही आणि तो स्वतः सुद्धा. माझ्या आयुष्यातले दोन तत्व उराशी भागीदार आहे. सत्य आणि पुण्य. पाप आणि असत्य यानं माझ्याकडे जरा सुद्धा थारा नाही. पण आम्ही माझ्याकडे असत्य बोलला. आपली तुरुंगात असलेली आई आणि त्यानं स्वतःच्या बापाचा केलेला खून या दोन्ही गोष्टी त्यानं आज सगळ्यात माझ्यापासून लपवून ठेवल्या. आपण मोठे आहात. मी काय आपल्याकडे बोलणार? पण त्याच्या वतीनं मी आपली क्षमा मागते. अगदी अजाण होता. आपल्या आईची बापाच्या दातातून सुटका करण्यासाठी त्याने पाण्याचा तांबा फेकून मारला आणि त्याचा हा महापूर झाला. पण हे पाप मी केलं आहे. दरिद्री आणि दारुड्या नवऱ्याची पत्नी होण्याचं, आपल्या कर्तबगार मुलाच्या सुखात माते काढवण्याचं, जिथं माझ्यामुळे घडलं, माझ्या अस्तित्वामुळे घडलं. मी जाते. या दोघांना सुखी ठेवा. तुम्ही हे विसरून जा की आवीला एक आई होती. ते कुठेही जाईल दूर दूर. या दोघांच्या संसारात माझी सावली सुद्धा पडू देणार नाही. खरंच नाही. मामी आई कुठे? बाबासाहेबांच्या बंगल्यावर गेली. बाबासाहेबांच्याकडे? आणि कुणाबरोबर? नलिनी आली होती तर ती घेऊन गेली. जी गोष्ट घडून मी पण जपत होतो तीच घडून आली. तू कुठे चाललाय? बाबासाहेबांच्या बंगल्यावर. थांबा पप्पा. एका अडचण मुलाच्या हातून घडलेल्या चुकीला तुम्ही पाप समजता? आणि त्या अडचण मुलासाठी स्वतः तुरुंगात जाणाऱ्या माऊलीला तुम्ही गुन्हेगार समजता? आणि या तुमच्या खोट्या समजुतीसाठी एका आईला निराधार करता? एका कर्तव्याच्या अविष्याची माफी करता? त्यानं स्वतः माफी करून घेतली मिळालेल्या सोन्यासारख्या संधीची. पण सोन्याची माफी करून घ्यायला तो का तयार झाला? आपल्या आईने खातलेली शपथ मोडून तो तुमच्याशी खरं का बोलला हे तुम्हाला कळलं नसतं तर जन्मभर तुम्ही अंधारात राहिला असता. आयुष्यातून उठण्याचा धोका पत्करून त्याने तुम्हाला तत्व सांगितला त्याला काहीच किंमत नाही. नाही पापाच्या पोटी आलेलं सत्य मी कवी बोलत बसतो. आई आई का तू इथे आली? नजिनी तू का आणलं तिला इथं? काय अधिकार होता तुला तिच्या भावनांच्या खेळ मांडायचा? तिला काही मतलब नव्हता तुमच्या वैभवाशी नावाशी आणि प्रतिष्ठेशी. तिला हवा होता तिचा मुलगा आणि मला माझी आई. मी कुठेही हमाली करेन पण दुःखाची कष्टाची छाया सुद्धा पडू देणार नाही मी माझ्या आईवर. चला मी पण येते तुमच्या बरोबर. कुठ या स्वार्थी अहंकारी जगापासून दूर कुठेही. आम्ही हे जग आपलं नाही. आपलं जग फार वेगळं आहे. त्या जगात प्रेमाला कोणी पाप म्हणणार नाही. त्यागाला कोणी गुन्हा म्हणणार नाही. पप्पा मला हे वैभव नको. हे खोटी प्रतिष्ठा नको. मला माझा आम्ही हवा आहे पप्पा. चलाई
पुन्हा लागलेच काम करायला. उठ बघू. पण मी करते ना, थोडंच राहिलं. सवय नाही तुला कामाची. प्रत्येक स्त्रीला सवय करून घ्यावी घरकामाची. घरातील बारीक सारीक कामं करणं किती आनंद भरला आहे हे इथं आल्यावर कळलं मला. त्या आनंदाच्या आश्रू आले स्वस्त डोळ्यात. नलिनी, खरं सांग, तू ह्या घरात आल्यापासून दुःखी तर नाहीस ना? नाही हो. मला ठाऊक आहे तुझा सारा जन्म श्रीमंतीत गेला आहे. मी अतिशय सुखात आहे. माझ्या डोळ्याचे पाणी आलंय. तिची सुख पाहिजे पप्पा जवळ नाहीत म्हणून. नलिनी, देव तरी किती निष्ठूर आहे हो. त्याने तुमच्यासाठी सार्थक त्याची आई मला केली. तू पप्पांना दूर केले. आता हा राग रुस्ता फार दिवस शिकणार नाही. पाण्यापेक्षा रक्त दाट असते पुढे. तू पप्पा हट्टी आहे, जिद्दी आहे. आपल्या एकत्र एक मुलीच्या लग्नाला देखील आले नाही. आशीर्वाद देखील दिला नाही मला. त्याने सहा महिने तीन ओळीचं पत्र देखील पाठवलं नाही. ती मला परत भेटते अशी खोटी अशा का दाखवता? खोटी अशा नाही. अच्छा, आई शांत करेन काय आणि वडिलांनी शांत करेन काय, दोन्ही एकाच परमेश्वराने घडवले आहेत. केव्हा ना केव्हा तरी त्या अंतकरणाची ममता जागी झाल्याशिवाय राहणार नाही. पप्पा, एका आजार मुलाच्या आतून घडलेल्या कृतीला तुम्ही पाप समजता आणि त्या आजार मुलासाठी स्वतः तुरुंगात जाणाऱ्या माऊलीला तुम्ही गुन्हेगार समजता. आणि या तुमच्या खोट्या समजुतीसाठी एका आईला निराधार करता. एका कर्तव्यात तरुणाची आयुष्याची माती करता. पापा, मला हे व्यभव नको, ही खोटी प्रतिष्ठा नको. मला माझा आवी हवाय पप्पा. नलिनी, నల్లు నల్లు కాయ విషయ బదులు నకు ఖర నల్లు అప్పుల లగ్న ఝాల్యాపాస పహా తూ నేను ఉదార దిస్ పూర్వీచి నలిని నాయి రాలీస్ बाबासाहेबांचा विरह तुला जाणवणं साहजिकच. त्यात तुझी चूक नाही, माझी आहे. असं नको बोलू स्वामी. नलू, मी स्वार्थी आहे, अपल पोट आहे. बाबासाहेबांच्या पासून तुला अलग करून त्यांना दुःखी करून मी स्वतः सुख उपकाराची फेड असून या तर निघेल. जा नरिनी, तू परत जा. अभी काय बोलतोस तू? हे अभी, तू इथून परत जाऊ. तुम्हाला दोघांना टाकू असं बोललो तर तरी कसं तुला? खरं तेच बोलतोय. आणि नाही बोललो तर देवाघरी अपराधी ठरेल नाही. बाबासाहेबांच्या दुःखावर माझ्या सुखाची इमारत उभी राहायला नकोय मला. बाबासाहेबांनी काय केलेले माझ्यासाठी, सार सार काही केलंय. पण आज ते सारखी आहे, थकले आहे. माझ्यापेक्षा त्यांना तुझी जास्त गरज आहे. जा नलिनी, जा तू. मी स्वार्थाने अंध झालो होतो, चुकत होतो मी. नाही, चुकत होतो मी. नलू, खरंच चुकलो होतो मी. मी मुकलो होतो या सौख्या प्रेमापेक्षा.
दुसऱ्याच्या सुखासाठी करावा लागणाऱ्या त्यागापेक्षा खोट्या तत्वाला मोठं समजत होतो मी. पण आज मला पटलं, त्यागातच खरं सुख असत, माणसाचा मोठेपणा असतो. आज मी सुखात आहे. तुमच्या आई, तुमच्या अविसारखा मुलगा मला जावे लागला.